आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनल. ओरिजिनल रत्नागिरी देवगड हापूस आजपासून तुमच्या सेवेत हजर. मग वाट कसली पाहताय? मनमुराद आनंद घेण्यासाठी आजच ऑर्डर करा तुमच्या हक्काचा रत्नागिरी देवगड हापूस. संपर्क हनुमंत सलगर सर 9860380061. आनंद लाड सर 7420-6060-45. पत्ता दमानी नगर मर्याई चौक सोलापूर. टीएस ग्रुपच्या वतीने गोदूताई वसाहतीमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू आणि मुस्लिम हे भारताचे डोळे आहेत, याचे रक्षण करणे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. अशा शब्दात माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी रमजान सणानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. टी एस ग्रुपच्या वतीने रमजान ईदनिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी, जिल्हा सचिव अनिल वासम, तसेच टी एस ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदर्शक अध्यक्ष साकीब करणकोट, जावेद अध्यक्ष कोटी गौशेख, जिलानी मुल्ला बाबा शेख, मोहसिन रामपुरे, शाहरुख पठाण, मस्तान शेख, अखिल मुल्ला हुसैन शेख, मोहसिन पठाण, अजीम शेख, जावी सय्यद, साहिल शेख, जेकिल दर्जी आदि मान्यवर यावेळी उपस्थित होते. वसाहत में कादर भाई, साथ ही साथ हमारे असन साहब, यहाँ के हमारे युवा नेता कलबुर्गी, ये सभी लोग इफ्तार पार्टी रखते हैं. मैं सभी लोगों को विनती करता हूँ, ये आने वाला रमजान बहुत शांति से, प्रेम से, आनंद से साजरा हो जाए, ऐसी मैं दुआ करता हूँ. ऐसी कोई बात होती है तो आडम मास्टर आपको 12 बजे भी तुम्हारे साथ रहेगा. कोई भी वाक्यात नहीं हो जाएगा, सबसे पहले पुलिस को बताओ, बाद में हमारे लोगों को बताओ. और यह शांति कायम रखने का सिर्फ गोदूताई में नहीं, पूरे सोलापुर शहर में रखने की जवाबदारी अपने पर है, वो आप सभी लोग करेंगे. हिंदू मुस्लिम ये हमारे दो आँखें हैं, इससे भारत बनता है, वो भारत कायम रखना है, यही हमारे संविधान का तत्व है. सभी लोगों को शुक्रिया करता हूँ और मुझे जो है बुलाकर मान सम्मान की उनका आभार. माझं सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनल.